नमस्कार, मी प्राजक्ता. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करते. बरेच दिवस आमचं चाललं होतं जाऊया म्हणून, आणि आज फायनली मुलांना उन्हाळी सुट्ट्या सुरू झाल्यामुळे आम्ही आलो आहोत राईडसाठी एका शानदार अशा पार्टी बोटवर. आणि ही पार्टी बोट आपल्या सिंधुदुर्गमध्येच आहे बरं का. तिचं लोकेशन आहे तारकर्ली MTTC जेटी. या बोटची राईड तारकर्ली जेटीपासून सुरू होते. या बोटीवरून आपल्याला बरेच पॉईंट बघता येतात, आणि ते सुद्धा अगदी आरामात बसून. मिनी केरला, संगम पॉईंट, सुनामी आयलँड, बॅकवॉटर असे 8 ते 10 पॉईंट यामध्ये कव्हर केले जातात. या पार्टी बोटचा एरिया तुम्ही बघू शकता. बरेच लोक यावरून एका वेळी प्रवास करू शकतात. आणि मुख्य म्हणजे लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिक यांना घेऊन तुम्ही अगदी मजेत या बोट सफारीचा आनंद घेऊ शकता. आपल्या फॅमिलीसोबत, मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत सेलिब्रेशनचा, गेट टुगेदरचा आनंद सुद्धा तुम्हाला इथे घेता येईल. या बोटची नॉर्मल राईड जी आहे ती 2 तासांची असते, आणि तुमच्या मागणीनुसार ती कमी जास्त होते. ही बोट स्टेबल असल्यामुळे रोलिंगचा वगैरे त्रास आपल्याला अजिबात जाणवत नाही. अमेय बागलकर या आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तेंडोली बागलाचिराई येथील तरुणाने ही बोट स्वतः बांधलेली आहे. अमेय हा एक प्रोडक्शन इंजिनियर असून ही पार्टी बोट त्याने स्वतः डिझाईन करून स्वतः डेव्हलप आणि बिल्ड केली आहे. या बोटचा तो ओनर आहे आणि ही बोट तो रन करतोय. मॉर्निंग क्रुझिंगची जी वेळ आहे ती सकाळी 7 ते 10 आहे, आणि सनसेट क्रुझिंग आहे संध्याकाळी 4:30 ते 7 वाजता. या बोटवरती नाईट बोट पार्टी, ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन, कॅन्डल लाईट डिनर, बर्थडे सेलिब्रेशन, प्री वेडिंग आणि पोस्ट वेडिंग या सर्व्हिस प्रोव्हाइड केल्या जातात. बोटीवरती सेलिब्रेशन करण्यासाठी आपल्याला जर डेकोरेशन करायचं असेल तर ते डेकोरेशन आपण करू शकतो, किंवा आपल्याला त्यांच्याकडून जर सर्व्हिस पाहिजे असेल तर ते सर्व डेकोरेशन वगैरे करून देतात. ऑर्डरप्रमाणे व्हेज आणि नॉनव्हेज जेवणसुद्धा आपल्याला इथे मिळतं. बोटवरती म्युझिक सिस्टीमसुद्धा आहे. मालवणमध्ये असाल तर तिथून तारकर्ली जेटी अगदी जवळ आहे, आणि तुम्ही सिंधुदुर्गमध्ये कुठेही म्हणजे वेंगुर्ला, सावंतवाडी, कणकवली इथे राहत असाल तर या पार्टी बोट सफारीचा आनंद एकदा तरी नक्की घ्या. या बोटवरती लहान मुलांना तर मजा आलीच, पण मोठ्यांना सुद्धा वेगवेगळे पॉईंट बघायला मिळाले, आणि सगळे एकत्र मिळून गेल्यामुळे या सफारीचा आनंद घेता आला. या बोटचा ओनर अमेय बागलकर आपल्यासोबत आहे, तर त्याच्या बोटविषयी माहिती त्याच्याकडूनच ऐकूया.
नमस्कार. आपण आता जे उभे आहोत ही एक पार्टी बोट आहे, ज्याच्यावर आपण छोटे छोटे प्रोग्राम, कोणाचा बर्थडे सेलिब्रेशन आणि काय छोटी पार्टी अशा गोष्टी ते सहजपणे करू शकतो. स्पेस आपल्याला इथे चांगली मिळते, त्यात परत व्ह्यू चांगला मिळतो, पाण्यातला एक वेगळा एक्सपिरियन्स मिळतो. तशी जी कॅटामरान पद्धतीची बोट असल्यामुळे ही पूर्णपणे सुरक्षित आहे. पाण्यातल्या इतर जे रोलिंग होतं त्याचा वगैरे याच्यावर जास्त परिणाम होत नाही. त्यामुळे सहज लहान मुलांना घेऊन किंवा एजेड माणसांना घेऊन आपण सहज याच्यावर छोटेखानी कार्यक्रम करू शकतो. रोलिंग वगैरे होत नसल्यामुळे कोणाला व्हॉमिटिंग होणं किंवा पाण्यातले इतर काही जे त्रास असतात 1-2 तास राहिल्यानंतर तो याच्यावर चान्सेस नाही आहे. या बोटीवर कार्यक्रम करायचे असल्यास सुलोचना बोटिंग यांच्याकडे ही बोट आहे आणि त्यांच्याशी संपर्क करावा. बोटवरून खूप सुंदर असा सूर्यास्त आम्हाला बघायला मिळाला. त्यानंतर वैभव खोबरेकर यांनी सुद्धा आपल्याला माहिती दिली आहे. सुलोचना बोटिंग आणि स्कुबा डायव्हिंग त्याचप्रमाणे आपण एक क्रुझिंग बोट चालू केलेली आहे, ज्यामध्ये बॅकवॉटर सफर आहे. ही डेसाठी मॉर्निंग क्रुझिंग होते, त्यानंतर सनसेट क्रुझिंग आहे. त्याचप्रमाणे कोणाचं बर्थडे सेलिब्रेशन असेल, ॲनिव्हर्सरी असेल किंवा इतरत्र काहीतरी म्हणजे पार्टी कोणाला सेलिब्रेट करायची असेल तर आपण या बोटमध्ये पूर्णपणे अरेंज करून देतो. म्हणजे बोटमध्ये बलून डेकोरेशन म्हणा, नाईट बर्थडे पार्टीसाठी तर पण आपण करून दिलं जातं. त्याचप्रमाणे आपण जी नाईट बोट पार्टी हे करतो त्यामध्ये आपण जेवणाची सोय आतमध्ये दिली जातात, व्हेज आणि नॉनव्हेज. त्याप्रमाणे आपण बार्बिक्यू पण बोटवर दिलं जातं, चिकन बार्बिक्यू म्हणा किंवा फिश बार्बिक्यू करून. लाईव्ह सॉफ्ट ड्रिंक त्याचप्रमाणे कॉम्प्लिमेंटरी आपण सॉफ्ट ड्रिंक देतो, वॉटर बॉटल, ब्रेकफास्ट सकाळच्या वेळी, इव्हिनिंगच्या वेळी स्नॅक दिलं जातं. इथे किती सुंदर असा सूर्यास्त होतोय बघा. या बोटच्या माध्यमातून तुम्हाला जेट स्की, बनाना बंपर राईड, कायाकिंग हे सुद्धा करता येतं. इथे आपल्याला दिसतंय हे सुनामी आयलंड आहे. इथून आपल्याला कायाकिंग करता येतं. आमच्या फॅमिली मेंबरना कायाकिंग करायचं होतं. आपल्याला पाहिजे असेल तर बोट मध्यात थांबून सुद्धा आपण निसर्ग सौंदर्याचा आनंद घेऊ शकतो. इथे आता कायाकिंगसाठी 2 होड्या आणल्या आहेत.
भाऊ, मिस्टर आणि माझा मुलगा असे 4 जण मिळून कायाकिंगसाठी जात आहेत. हे लोक कायाकिंग करायला गेले आहेत, तोपर्यंत आम्ही बोटवर थांबलो. आमच्यासोबत छोटी मुलं होती. 2-2.5 तास आम्ही या बोटवरती होतो. भर मे महिन्याचा उन्हाळा चालू आहे, पण या बोटीवरती उन्हाळ्याचा त्रास किंवा थकवा कोणालाच जाणवला नाही आणि वेळ कसा मजेत गेला तेही कळलं नाही. कायाकिंग करून झाल्यानंतर आम्ही सोबत आणलेल्या स्नॅक्स आणि सरबत याचा आनंद घेतला. तुम्हाला या बोट संदर्भात अधिक माहिती हवी असेल तर व्हिडिओमध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तसेच डिस्क्रिप्शन आणि व्हिडिओच्या शेवटी सुद्धा तुम्हाला हा कॉन्टॅक्ट नंबर मिळून जाईल. ही बोट रात्रीच्या वेळी फार सुंदर दिसते आणि डेकोरेशन केलेलं असेल तर अधिकच छान दिसते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या मालवणी लाईफस्टाईलला जरूर सबस्क्राईब करा.